नमस्कार मंडळी, फूडी महाराष्ट्रात आपले स्वागत आहे। तर आज आगळं वेगळं काहीतरी आपल्याला बनवायचं आहे। तर आपल्याला बारशाच्या घुगऱ्या बनवायच्या आहे। तर त्यासाठी एक छोटी वाटी चणे घेतलेले काळे आहेत, गहू घेतलेले आहेत, ज्वारी आहे, शेंगदाणे आहे। तर ह्या वस्तू मी घुगऱ्यासाठी घेतलेल्या आहे। तर आपण आता त्याला धुवून घेऊ। 2-3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। तर आपण आता कुकरमध्ये उकडायला घालू। आता आपण चणे घालू आणि हे शेंगदाणे। तर हे आता 1 वाटी पाणी घेतलेलं आहे। तर हे आता आपण उकडायला आपण टाकूया। 1 वाटी पाणी घातलेलं आहे। तर आपण आता कुकर बंद करून गॅसवर ठेवू। गॅस चालू केलेला आहे। तर आता आपण कुकर गॅसवर ठेवू। ह्याला 3 शिट्या झाल्यानंतर मग आपण गॅस बंद करूया। कुकर बंद केलेला आहे। तर आपल्या घुगऱ्या शिजलेल्या आहे। तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। तर हे बारशाच्या घुगऱ्या कशा वाटल्या? याच्यामध्ये मी गहू, ज्वारी, चणा आणि शेंगदाणे, तर प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक वेगवेगळी पद्धत आहे। कोण नुसते चण्याची घुगऱ्या बनवतात, तर कोण चणा आणि गहूची करतात। तर मी ही 4 धान्याचे मी केलेले आहे। तर ही मला कशी वाटली तुम्हाला रेसिपी, तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवत राहा। तुम्हाला कुठली आवडली रेसिपी तर मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा। आणि ही कशी वाटली माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा। असेच आमचे नवीन